नवी मुंबई नेटवर्क। आपला प्रभाग आपला परिवार, सुरक्षित प्रभाग सुरक्षित परिवार। इस ब्रीद वाक्य को सार्थक करते हुए प्रभाग क्रमांक 78 की पूर्व नगर सेविका रूपाली भगत के माध्यम से जुईनगर सेक्टर 22-23 में सुरक्षा सुव्यवस्था को लेकर उठे प्रश्न चिन्ह को देखते हुए प्रभाग में सुरक्षा के दृष्टिकोण से स्व खर्च से जुईनगर सेक्टर 23 में स्थित ओम साई सिद्धि सोसाइटी के सम्मुख लगाए गए 4 हाई डेफिनेशन CCTV कैमरे का उद्घाटन निरुल के वरिष्ठ पुलिस अधिकारी श्याम शिंदे के हाथों सम्पन्न हुआ, जहां इस उद्घाटन अवसर पर मुख्य अतिथि के तौर पर मौजूद थे पूर्व विरोधी पक्ष नेता दशरथ भगत और युवा नेता निशांत भगत समेत स्थानीय नागरिक और महिलाएं। बता दें कि तेजी से विकसित हो रहे जुईनगर सेक्टर 22 और 23 में इन कुछ दिनों से गैर सामाजिक तत्वों के उपद्रव और महिला सुरक्षा के बढ़ते सवाल को देखते हुए एक जिम्मेदार लोक प्रतिनिधि होने के नाते रूपाली भगत ने इस प्रभाग की सुरक्षा में तीसरी आग की तरह काम करने वाले CCTV कैमरे को लगाने का फैसला लिया। बता दें कि यह हाई डेफिनेशन CCTV कैमरा दिन हो या रात 24 घंटे अब परिसर पर नजर रखेंगे। इसका कंट्रोल रूम सिद्धि टावर में बनाया गया है। बता दें कि यह CCTV कैमरा सर्विस रोड, फुटपाथ और मुख्य मार्ग के साथ जॉगिंग ट्रैक और नाले परिसर को भी कवर करेगा, जिसके चलते गैर सामाजिक तत्वों पर नजर रखी जा सकेगी। इस दौरान श्याम शिंदे ने भी भरोसा दिलाया कि अब इस CCTV कैमरे के आने के बाद परिसर पर पुलिस भी सही प्रकार से नजर रख पाएगी। गौरतलब बात है कि जुईनगर के रहवासियों की मांग को देखते हुए युवा नेता निशांत भगत ने निरुल के वरिष्ठ पुलिस अधिकारी श्याम शिंदे को इस परिसर में सुरक्षा व्यवस्था की और अधिक जानकारी देते हुए इस परिसर में आपराधिक वारदातों को रोकने के लिए पुलिस बीट चौकी की जरूरत पर प्रकाश डाला। साथ ही उन्होंने श्याम शिंदे से नागरिकों की तरफ से यह महत्वपूर्ण मांग भी रखी कि नागरिकों की सुरक्षा के दृष्टिकोण से पेट्रोलिंग की संख्या भी बढ़ाई जाए। उनके इस मांग को वरिष्ठ पुलिस अधिकारी ने गंभीरता से लेते हुए बीट चौकी की मांग को अमली जामा पहनाने और पेट्रोलिंग को बढ़ाने का आश्वासन दिया। आपला प्रभाग हा आपला परिवार है आणि परिवाराची सुरक्षा ही एक स्थानिक नगरसेवक म्हणून आमची जबाबदारी आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने या जुईनगर सेक्टर 22 आणि 23 चा विकास होत असतानाच लोक या ठिकाणी सकाळ संध्याकाळ जॉगिंगला यायला लागले आणि त्या दरम्यान काही ह्या मागच्या एक महिन्यामध्ये 2-4 घटना घडल्या, ज्याच्यामध्ये विशेष करून काही आपापसात जे चर्ची गर्दुले जे काही युवक आहेत जे 18 आणि 25-30 वयोगटातले आहेत आणि त्यांच्या आपापसात भांडणं झाली आणि बाचाबाचीवरून मारामारीपर्यंत पोचली आणि ती मारामारीपर्यंत नंतर मर्डरपर्यंत पोचू नये आणि जरी ते झाल्यानंतर पण ते का झालं किंवा कोणामुळे झालं आणि कसं झालं हे पोलीस स्टेशनपर्यंत त्यांचा पुरावा मिळावा आणि म्हणून खऱ्या अर्थानं CCTV कॅमेरा लावण्यात आले। आणि त्यासोबतच मागच्या 5 दिवसा अगोदर एक युवती ही ह्या नाल्या पाठीमागच्या नाल्यामध्ये तिला कोणतरी मारण्यासाठी गेलेला आहे आणि अशा प्रकारची अफवा पूर्ण जुईनगरमध्ये पसरली आणि त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेची फायर ब्रिगेड किंवा नेरूळ पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि जुईनगरमधील सर्व नागरिक या ठिकाणी जमले। हे जमलेलं असताना त्यामध्ये नक्की काय घडलं आहे हे पोलिसांना काही समजत नव्हतं आणि म्हणून ह्या विषयाला गांभीर्यानं घेऊन स्थानिक नगरसेविका रूपाली भगत यांच्या माध्यमातून स्वखर्चाने या ठिकाणी सिद्धिविनायक सोसायटीच्या समोर जो लाईटचा पोल आहे त्याच्यावरती 4 कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये पूर्ण रस्ता, त्यासोबत त्याला लागून असलेला जॉगिंग ट्रॅक आणि त्याला लागून असलेला नाला आणि त्यासोबतच दुसऱ्या बाजूला सोसायटीचा सर्व्हिस रोड, त्याचा फुटपाथ आणि त्याला लागून असलेला मुख्य रोड असं सर्व कवर होईल अशा पद्धतीचे 4 कॅमेरे लावण्यात आलेले आहेत आणि हा पूर्ण त्याचा जो कनेक्शन आहे तो DVR जो आहे तो सिद्धी टॉवर या सोसायटीमध्ये ठेवण्यात आलेला आहे, कारण या भागातली ती मोठी सोसायटी आहे आणि त्या सोसायटीच्या लोकांना विनंती केलेली आहे
की जेवढं माझ्याकडून जेवढं काही कवर होता येईल करता येईल तेवढं ह्या चार कॅमेऱ्याने कवर करण्यात आलेलं आहे. पण पुढचे जे काही पाठीमागचे जे काही रस्ते आहेत, मग गुरुछायापासून ते जागृतीपर्यंत जे पाठीमागचा जो रस्ता आहे, जो जय भवानी मित्रमंडळाचा जो जुईनगरचा राजा ज्या ठिकाणी बसतो तिथला जो मुख्य रस्ता आहे पाठीमागचा, त्या भागातलंही पूर्ण ते कवर झालं पाहिजे. आणि म्हणून सोसायटीला विनंती केली की त्या ठिकाणी आपण कॅमेरे लावण्यात यावे म्हणून. तर अशा प्रकारचे 16 DVRचं काम आणि चार सध्या तरी चार कॅमेरे लागलेले आहेत, असं पूर्ण जुईनगर सेक्टर 22 आणि 23 कवर व्हावं म्हणून खऱ्या अर्थाने ह्या CCTV कैमरे या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. बता दें कि इस दौरान वरिष्ठ पुलिस अधिकारी और युवा नेता निशांत भगत ने संयुक्त रूप से कंट्रोल रूम का भी जायजा लिया और चाक चौबंद सुरक्षा व्यवस्था पर नजर रखी. इस दौरान युवा नेता निशांत भगत ने इस परिसर में हुए आपराधिक मामलों का जिक्र करते हुए इस CCTV कैमरे की जरूरत पे प्रकाश डाला. या ठिकाणी जो जुईनगर भागातील जे या भागातील जे काही नागरिक आहेत, या ठिकाणी अनेक हे युवक हे दारूच्या नशेमध्ये काही लोकांच्या गाड्या फोडतात, पेट्रोल डिझेलची चोरी होते किंवा संध्याकाळच्या वेळेला या ठिकाणी बाईकचे स्टंट करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आणि त्यासोबतच जो जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी तयार केलेला आहे, त्या ठिकाणी नशा करण्यासाठी स्मशानभूमीचा वापर किंवा स्वर्गीय दिबा पाटील क्रीडा संकुल ह्या क्रीडांगणाचा वापर किंवा ह्या ठिकाणी बनवलेलं जे काही बसायला बाकडे बनवलेले आहेत, गजबो बनवले, त्या ठिकाणी चरस गांजाचं सेवन करण्यासाठी त्या जागेचा वापर होत असतो. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल होण्यासाठी जर कोणी असे गैरकृत्य करत असतील तर त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी या ठिकाणी नागरिकांनी मागणी केलेली आहे की जुईनगर परिसरासाठी एक पोलीस बीट ऑफिस, पोलीस चौकी या ठिकाणी उभारण्यात यावी अशी मागणी केलेली आहे. आणि जे काही प्रकार घडतात ते थांबवण्यासाठी पेट्रोलिंगची वाढीव पेट्रोलिंग व्हावी म्हणून या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. ब्युरो रिपोर्ट, नवी मी नेटवर्क.